नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्हा MLC बीजेपी उमेदवार श्री गणपती उळेकर हेमी 183 मताच्या अंतरान विजयी. कारवारात केक अलंकार स्पर्धेचो निकाल. जोयडा तालुक्यातल्या अनमोड अबकारी चेक नाक्यार गोवा बनावटीचो सोरो जप्त. मालकाल्या वादान केलो दुकानाचो घात. आतपळ्या सविस्तर खबर. उत्तर कन्नड जिल्हा MLC निवडणुकीचो निकाल आज लागलो. संस्थे वतीन विधान परिषद सदस्य उत्तर कन्नड जिल्ह्याचे बीजेपी उमेदवार श्री गणपती उळेकर हेमी 183 मताच्या अंतरान निवडून येऊन एक इतिहास निर्माण केलो. उत्तर कन्नड जिल्ह्यात बीजेपी उमेदवार MLC निवडणुकीत पहिलेच खेप निवडून येयल्यान कारवार अंकोला क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी नगरसभेच्या महिला सदस्याबरोबर कारवारच्या मालादेवी मैदानाचेर ढोल ताशाच्या आणि वाद्यवृंदाच्या गजरात आनंदान हर्षोल्लास साजरो केलो. जिल्ह्याचे सगळे मतदार 2915 असून तितूतले 2007 इतले मतदान जाल्ले. तितूतले बीजेपीचे उमेदवार श्री गणपती उळेकर हेमका 1514 मतं मेळिल्ली तर काँग्रेसीचे श्री भीमण्णा नाईक हेमका 1331 मतां मेळिल्ली. तितूतल्या 183 मतांन उळवेकर विजयी जाले. जाल्यार भीमण्णा नाईक चौथे वेळा पराजय जाले. 14 टेबलाचे 17 राऊंडात मतमोजणी जाल्ली. तितूंत पक्षेतर उमेदवार सोमशेखर हेमका 1 मत, ईश्वर गौडा हेमका 4 मत, दत्तात्रय नायक हेमका 3 मत पडली. 54 मतां बाद जाल्ली. स्थानिक संस्थेन विधान परिषद निवडणुकेक बीजेपी वतीन मच्छीमारी मुखंड श्री गणपती उळेकर हेमका निवडिले आणि निवडणुकेसाठी तेमकां दवरिले. तेमी अखेर निवडून येयले. या वेळार उळेकर हेमी प्रसार माध्यमांकडे उलयतना आपले मनोगत व्यक्त करतना म्हणले की 1800 मताची आपणान अपेक्षा दवरिल्ली जाल्यार 1514 मतां मेळ्ळी. तितूंत आपूण समाधानी आसा. आमदार सांसदान जिल्ह्यात आपल्या साठीर केल्ले मतप्रचारान आपूण आज विजयी जालो. सगळ्याचे तेमी आभार मानले. प्रत्येक संस्थेच्या सदस्याक मंत्री कार्यकर्ते हेमकां धन्यवाद दिले. हेच पुढे आपलो जास्तीत जास्त वेळ स्थानिक संस्थेची समस्या निवारणा करचो प्रयत्न करतलो. जिल्ह्याच्या मंत्री सांसद आमदार हेंचे कडेन चर्चा करून जिल्ह्याच्या अभिवृद्धीक जास्त प्रोत्साहन दितलो आणि जास्तीत जास्त अनुदान हाडूंक प्रयत्न करतलो अशें उळेकर हेमी म्हणले. भारतीय जनता पार्टी के जोयडा तालुक्यातल्या अनमोड अबकारी चेक नाक्यार गोवा बनावटीचो सोरो जप्त. जोयडा
जोडा तालुक्यातल्या अनमोड अबकारी चेक नाक्यार गोवा हिंच्यान महाराष्ट्रात वयच्या वाहनांतल्यान गोवा बनावटीचो सुमार 46,000 रुपयाचो सोरो जप्त केलो असून चालक सुशील पांडुरंग दुर्वे वय 46 रावचो इचलकरंजी महाराष्ट्र हेमकां अटक केली। सोमवाराक सांजेर अबकारी विभागाक या संदर्भात खबर मेळिल्ली। ताजेनुसार गोवा हिंच्यान अनमोड मार्गान इचलकरंजी महाराष्ट्र हिंगा वयच्या वाहन क्रमांक MH23 Y 6061 ह्या टेम्पो ट्रॅव्हलर वाहनांची झडती घेतली। त्यांना या वाहनांतल्यान रॉयल स्टेक बार बाटली, इम्पिरियल ब्लूचे बार बाटली, मॅकडॉलचे बार बाटली आणि मेथोन हाऊसचे बार बाटली जप्त केली। त्यांच्यान 4 लाख रुपयाचे वाहन 46,000 रुपयाचो सोरो असे एकूण 4,46,000 रुपयाचो माल जप्त करून चालकाक अटक केली। या कारवाईत अनमोड अबकारी अधिकारी श्रीधर मडिवाळ, कर्मचारी MK मोगेर, SP बनसोडे आणि सदाशिव राठोड हेमगेलो सहभाग आशिल्लो। अभी क्या कभी तो कोई तो बोलता है ना ले गया होगा और इसलिए स्पीकर में डाल के आया। जो है बोल रहा हूँ सर क्या रे सर कभी तो कोऑपरेटिव किया करो सर। हम क्या इधर क्या बेचने के लिए थोड़ी देके जाए। वो कोर्ट डिसाइड करेगा, हम नहीं। निकल पूरा निकलवा वो, फिर उसके अंदर ही तो थोड़ी छोड़ना है। लेट एक मिनट रुको। ठीक ढक्कन 061 कारवारात केक अलंकार स्पर्धेचा निकाल। कारवारच्या करावळी इन्स्टिट्यूट आणि रोटरी क्लब कारवार पश्चिम हेमगेल्या सहयोगान आयोजन केले 11 डिसेंबराक केक अलंकार स्पर्धा हेजो निकाल लागलो। दनपारा 3 ते 6 वाजपर्यंत ही स्पर्धा चल्ली। या स्पर्धेत 12 जाणांनी भाग घेतलो। प्रत्येकट्यान विविध तरेन केक सजयची स्पर्धा झाली। निर्णायकान स्पर्धेचे परीक्षण करून निकाल दिलो। पहिले बक्षीस निशा वेर्णेकर, दुसरे बक्षीस मुनिराबी शेख, तिसरे श्वेता KS, समाधानकारक बक्षीस शाहीन ताज आणि रुक्मिणी गौडर हेमका बक्षीस वितरण केले। या स्पर्धेचे निर्णायक म्हण रोटरी क्लब कारवार पश्चिमचे रोटरियन कमांडर इंदू प्रभा व्ही, स्टार्लिंग रेसॉर्ट कारवारचे जनरल मॅनेजर R राजेश आणि करावळी ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे सतीश M हेमी भाग घेतलो। या कार्यक्रमात करावळी ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे सगळे कर्मचारी, विद्यार्थी, रोटरी क्लब कारवार पश्चिमचे सदस्य, स्पर्धेत भाग घेतल्या स्पर्धाळुले परिवार आणि आप्तेष्ट हजर आशिल्ले। मालकाल वादान दुकानाच केलो घात। येल्लापूर मालकीच्या वादा लागून सिनेमा स्टायलीन लॉरी दुकानात घुसवून दुकान मोडचो प्रयत्न आज येल्लापूर शहरात घडलो। हांगाच्या गांधी चौक वाठारात चंद्रशेखर नाईक आणि नागराज नाईक हेमगेले 2 जाणाले जनता कोल्ड ड्रिंक्स आणि नक्षत्रा मोबाईल नावाची 2 दुकान आसात। तरी दुकानाचो वाद सध्या कोर्टात चलते आसा। तरी शहरातले उदय, गणेश आणि भरत नावाच्या 3 व्यक्तींनी सिनेमा स्टायलीन त्या दोन्ही दुकानात लॉरी घालचो प्रयत्न केलो। तरी ह्या वेळार दोन्ही दुकानाचे खूप नुकसान झाले आसा। तरी ही घटना येल्लापूर पोलीस ठाण्यात नोंद जाल्ली आसा। तिन्ही आरोपीक पोलिसांनी अटक केला असे कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात।
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.